नमस्ते. आज मी अंड्याची रेसिपी बनवते आणि त्याच्यासाठी मी 4 अंडी घेतले आणि ते इडलीचं भांडा पण घेतलंय. आता तुम्ही म्हणाल अंडी पण बनवते आणि इडलीचं भांडा पण घेतलंय. हे बघा. आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जसे आपण इडलीला वाफ लावतो ना तेवढं मी पाणी तसं घेतलंय आणि मला फक्त हे एक भांडा पाहिजे वरचं. हा वरचं. आता हे भांडा मी पहिलाच याच्यामध्ये ठेवते भांड्यामध्ये. आणि आता पहिलं सुरुवातीला आपण काय करूया, त्याच्यामध्ये पहिले अंडी फोडायची आहेत. आणि इडलीच्या भांड्याला आहे ना मी ह्या साच्याला तेल लावून घेतलंय. तुम्ही पण ब्रशने तेल लावून घ्या. हा तेल लावून घ्या. आता मी अंडा फोडते. फोडू. यस. गावाला पहिले आहे ना अशी फोडायची अंडी. असं हे टोक आहे ना अंड्याचं ते असं असं फोडायचं. असं मस्त कवच हळूहळू कवचा काढायचा. पूर्वी का? हा पहिली आम्ही अशी फोडायची. आता कसं मधीच फोडतात हे बघ. पण ते आपलं भांड छोटं झालंय आणि अंडा मोठा झालाय. आणि असं कवच बिवच केलं तर आपण काढायचं नंतर ते काढायचं. आणि असंच पाहिजे हा दिसायला तर ते छान वाटेल. असंच आपण सर्व फोडून घेणार आहे. सर्व फोडून घेते. आता नवीन स्टाईलने फोडते. आता नवीन स्टाईल आपलं जे आपलं चालू फोडतो ना आपण तसं. मी काय म्हणतो मम्मी, आपल्या घरी आता मी एकटाच खाणार आहे ना म्हणून 4. आणि तुमच्याकडे असं लय माणसं असतील ना तर तुम्ही सर्व भरून टाका. ते सर्व भांडी भरायची. जेवढी अंडी असतील ना तेवढी भांडी घ्यायची. साच्या घ्यायचे. आता त्याच्यावरती हे काली मिरी पावडर टाकायची. पहिली आपण काली मिरी पावडर बुरबुर होतो आहे. तो कसं फिरायला लागला. त्याच्यावरती लाल मिरची पावडर. वा वा वा. तर त्याच्यावरती अजून एक आहे मीठ. जास्त नाही थोडं. गॅस पेटवायचा आणि गॅसवर ठेवायचं. काय ना काय वेगवेगळी रेसिपी आपण बनवत राहायची आणि खात राहायचं, एन्जॉय करत राहायचं. बरोबर ना. आता इथे किती मिनिटं? 10-12 मिनिटं. जसे एवढे टाइम लागते तेवढं 10-12 मिनिटं. 10-12 मिनिटं फुल गॅसवर. तो मिलते है ब्रेक के बाद नाही हे इथे त्याचा मसाला बनवायचा आहे ना. आता इथे ही कढई घेतली. जरा कढईला आराम करू दे तोपर्यंत मी मसाला बनवते. तू मिक्सर काढतो. आता इथे आपल्याला मसाला आहे ना कच्चाच वाटायचा आहे. आता इथे कांदे 2 घेतले, 2 टोमॅटो घेतले, कोथिंबीर, हे 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडासा आला घेतलाय. 5 साहित्य आपले. 5 साहित्य. आणि आपल्याला कच्चं वाटण करायचं आहे. 2 कांदा, 2 टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर झालेले आहे 5. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपली बडबड आणि हे सर्व वाटण करेपर्यंत आपले 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटं झाली. गॅस बंद करते. ओके. आता इथे तोपर्यंत हे आपलं थंड होऊ दे. असं जरा मुरू दे तोपर्यंत आपण इथे ग्रेव्हीची तयारी करूया. आता इथे बघा तेल टाकलंय कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये आपला अर्धा चमचा कमी जिरा टाकायचा, म्हणजे अर्धा चमचा टाकायचा. जिरा टाकला की हे तेजपत्त्याचं पान टाकायचे 2. त्याच्यामध्येच आहे ना आपल्याला हळद टाकायची आहे. आपलं जिरा, तमालपत्र आणि हळद 3 साहित्य तेलामध्ये गेलेलं आहे. आता आपल्याला खडबूड करायचं आहे. खडबूड नाही करायचं, आवाज नाही करायचा म्हणून तर हे मागवलंय. मी त्याला मी असं हे नाही बोलत, ढवळाढवली बोलतो किंवा खडबूड बोलतो त्याला. आपलं जिरं ते पान चांगलं फ्राय होऊन द्यायचं तर त्याचा स्वाद येतो ना. आता त्याच्यामध्ये हा आपला वाटलेला कच्चा मसाला टाकायचा. मला स्पेशली ना असे शॉर्ट्स घ्यायला खूप आवडतात. तर होतात ना है ना, तेलामध्ये जातात तेव्हा. वा वा. आता सर्व मसाला काढून टाकायचा त्याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे भांड्यामध्ये, पण आधी पाणी नाही टाकायचं आहे, सगळं मसालाच पहिला टाकायचा, हे पाणी नंतर आपल्याला टाकायचं आहे. ओके. जेव्हा पाणी टाकायची वेळ येते ना तेव्हा पाणी टाकायचं. आता इथे किती वेळ? आता हा चांगला फ्राय करून घ्यायचा, जरा कच्चा आहे ना तो, चांगला 2-3 मिनिटं फ्राय करायचा फुल गॅसवर. ही आपली कच्ची ग्रेव्ही आहे ना ती उडते. गॅस आता पुरा म्हणजे बारीक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकते. आपल्याला लाल मिरची पावडर, आपला घरातला मसाला घेतलाय 1.5 चमचा, आपल्याला अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मसाले आता त्याच्यामध्ये टाकायचे. आता याच्यामध्ये आहे ना हे आपण बेसन घेतलंय, हे मी बेसन आहे ना 1.5 चमचा घेतलाय, ते बेसन पण त्याच्यामध्ये टाकायचं आणि हे सर्व आता चांगलं सुक्क भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही मध्ये ते पण सगळं भाजून निघेल म्हणून एकत्र टाकायचं. बेसनचे समजा गुटल्या झाले असतील ना तसे ढवळून ढवळून ते गुटल्या मोडायचे. आता फक्त राहिलेलं आहे आपलं पाणी आणि आपलं मीठ. हे आता भाजल्यावर आपल्याला पाणी टाकायचं. हे किती वेळ भाजायचं अजून आपल्याला? थोडं भाजायचं. आपल्या बडबडीमध्ये इकडे रेसिपी ग्रेव्ही बघा किती मस्त बनली आहे. आता आपण आपलं अंडी बघूया. अंडी दाखवा. आता आपली ग्रेव्ही सुकली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची वेळ आली आहे. आता पहिलं भांड घ्यायचं, भांड्यात पाणी घ्यायचं थोडं आणि ते पाणी टाकतात आहे आणि ते आपले बघा अंडी काढून घेतलेले आहेत एकदम छान. 4 अंडी इडली टाईप झालेत. ग्रेव्ही मध्ये कसं माहितीये थोडं थोडं पाणी टाकायचं. का माहितीये आपण त्याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे ना, आणि आपण लगेच जास्त पाणी टाकलं की नाही मग ते त्या पिठाच्या गुटल्या पण बनवू शकतात. बरोबर, ही टीप लक्षात ठेवा. एकत्र जास्त पाणी टाकू नका. थोडं थोडं पाणी टाकायचं. आता ते भांड्याने पाणी टाकलं ना थोडं थोडं तसं पाणी टाकायचं. आता आपलं मिक्स झालंय करून बघा, इथे दाखवतंय ना हे बघ. तमालपत्र तर नाचतो त्याच्यामध्ये मध्ये मध्ये. तो त्याच्यासाठीच असतो ना, त्याचं नावच तमालपत्र आहे ना. आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतते. तेज पत्ता म्हणजे ते तेज आणतं, तेज रेसिपीला. ग्रेव्ही अर्धी शिजवायचीच नाही, पूर्ण शिजवायची नाही, तेव्हा ते मसाल्याने त्याच्यामध्ये पीठ टाकायचा. मग ते पीठ त्याच्यामध्ये मिळून येतो आणि शिजून येतो. बरोबर. तर बघणार हे पण म्हणतील की आम्ही बॉइल्ड एग टाकू त्यापेक्षा, पण ह्याची काहीतरी चव वेगळी असणार. मी तुम्हाला टेस्टिंगला सांगेल असते ह्याची चव कशी लागते ती, है ना. आता तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल ना तर तुम्ही वाट्या ठेवायची टोपामध्ये, मोदकाच्या चाळणीमध्ये. आता माझ्याकडे ते वाट्या नाही ना, 4 वाट्या सारखे पाहिजे होते, ते वाटीमध्ये पण आपण वापरून घेतले असते. आणि इडलीच्या भांड्यामध्ये काय झालं तर सफेद दळ आहे ना तो घसरला ना माझा जरा, नाहीतर हे एकदम फुल आले असते अंड. आता याला चांगली उकळी यायला देते. आता इथे बघा उकळी येते. आता काय आपली ग्रेव्ही शिजलेली आहे, आता फक्त त्याला उकळी यायची आहे. पण आता मीठ टाकते ग्रेव्ही मध्ये. तुम्हाला घट्ट पातळ आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तुम्ही जास्त माणसं असाल तर घरात खाणारी असतात ना तर आपण जरा वाढवायचं पाणी टाकून. आता फुल गॅस केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये ही आपली अशी अंडी सोडायची. वा वा वा, मेन इन्ग्रेडियंट डुबकी मारली मेन इन्ग्रेडियंटनी. अरे वा, लपून गेले ते. आता ते म्हणजे ते लपूनच गेले पाहिजे, कारण ते त्याच्यामध्ये शिजले पण पाहिजे ना, मसाला लागला पाहिजे. दोन्ही एकत्र झाले पाहिजे. आता चांगली उकळी आली की आपलं झाली रेसिपी झाली. लॉकडाऊन मध्ये थोडी कंजूसगिरी पण करायची. का? कोथिंबीरची. आता कोथिंबीर पावसामध्ये आता मिळत पण नाही आणि पावसातून आणली तर ती राहत पण नाही. बघा बघा रेसिपी कशी झाली आहे. बघा बघा. आता गॅस बंद करते, आपली रेसिपी झालेली आहे. आता जेवायला ताट वाढते, पटकन ताटावरती बसा सगळ्यांनी. ताटाच्या बाहेर बसा, ताटावरती नका बसा. बसा म्हणजे ताट पुढ्यात घेऊ, ताटाच्या गोल बसा. आता आम्ही असे ताट घेतो, पण मम्मीला ना त्या वाडग्यात आवडतं जेवायला. पहिली मी वाडग्यातच जेवायची. मुंबईला जेवते वाडग्यात. वाडग्या कुठे? मुंबईला आहे. मुंबईला आहे ते. आणि ही परत आता वाढते. आज बघा मी जेवणाच्या ताटात कांदे पण घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे पप्पूनी. बरोबर इडली आली पाहिजे ती, अंड्याची इडली. वा वा, अजून एक. आणि मग त्यातले बाकीचे 2 पीस आम्ही काव्याच्या घरी पार्सल. अजून देऊ का? हे रस्सा तर दे.
हा काय वाफ मारते बघ. बस बस बस. चला आता खरं सांगा, हे ताट हा ताट बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा. आणि कोण कोण येतं आमच्या बरोबर जेवायला सांगा. हा वा वा वा. आमच्या होमस्टेला आलात की तुम्हाला अशीच रेसिपी बनवते चांगली चांगली. या तुम्ही सर्वांनी मोबाईलवरून, तुमच्या टी व्हीवरून, तुमच्या लॅपटॉपवरून किंवा कम्प्युटरमधून कसंही या आणि लवकर जंप मारा आणि या ताटात या जेवायला माझ्याबरोबर. का छान वाटतंय ना. चला आता पहिला टेस्ट करून दाखव. कसा आता हात भरायला लागेल, कॅमेराला हात लागेल. हे नारळाचे कवचे कशाला उपयोगाला येतात माहितीये का? मनी प्लांटचं झाड. कुठे नारळाचे कवचे? नारळाचे नाही, सॉरी, अंड्याचे कवचे. हे पण ते उकडलेले अंड्याचे कवचे पाहिजे. हे अंड्याचे कवचे नाही, ते आपण बॉईल करतो ना अंडी, त्याचे कवचे मनी प्लांटच्या झाडाला टाकायचे. नाही त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं एका बाटलीमध्ये आणि ते पाणी मनी प्लांटच्या झाडाला ठेवायचं, टाकायचं असं. असं आहे का? अरे वा. मुंबईला आहेत ना आपल्याकडे झाडं. होय. ते माणसाला प्रॉब्लेम किती होतात, खूप खूप प्रकारचे प्रॉब्लेम असतात ना. आता मग मी तिकडे डबलते, तर त्यातला एक असा पण प्रॉब्लेम असतो माहिती तुला, की माणसं असे आहेत पण केस बाजूला तो माहिती इकडचा एरिया असतो, इकडचा असं फुगलेला असतो. मग माणसं अशी असतात, हे बघ असे असतात. असे माणसांचे पोषण असा पाहिजे ना, एकदम स्ट्रेट आणि असे असतात असे. तर तुम्हाला ह्याचं सोल्युशन माहितीये का? म्हणजे ह्याच्यावर उपाय माहितीये का? किंवा इकडचं ना, इकडची तांबडी ना झाड असते, झाड इकडचं, तर त्याचं सोल्युशन तुम्हाला माहितीये का? किंवा त्याच्यावरती एक्सरसाइज तुम्हाला माहितीये का? माहिती आहे का? विचारू नको, मी सांगू तुला जे माहितीये ते तू सांग. त्याच्यासाठी एक सेपरेट पूर्ण व्हिडिओ बनवावा लागेल. जसं आपण ना, तुम्हाला सांगतो, मी पेन वरती व्हिडिओ बनवला होता आणि आपल्या पूर्ण चॅनल मध्ये मम्मी 1000 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. आता जरा इथे थांबतो, बघतो इथे आपली सुकून जाईल, ती उडते आहे ना. तर मी काय म्हणत होतो, तो आपण माहिती गुडघेदुखीवर व्हिडिओ बनवला होता. आपल्या पूर्ण एवढ्या चॅनल मध्ये 1000 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत ना, पण असे 5 व्हिडिओज आहेत ज्याला ना लाईक्स खूप जास्त मिळालेत. तर ते आपल्या गुडघ्या दुखीवर मी जे सोल्युशन सांगितले होते ना, गुडघेदुखीवर तुला नाही घेऊन दाखवलेलं, त्या व्हिडिओला खूप लाईक्स आलेत. आणि आपले म्हणजे मी जे सोल्युशन दाखवलेत ना, कारण प्रत्येकाचे गुडघे दुखतात. नाही पण असं झालं की आता मी जेवढे एक्सरसाइज दाखवलेत ना, एक्सरसाइजचे व्हिडिओ खूप चांगले चालतात आणि त्यांना माझी नॉलेज मला वाटतं आवडते. तर मी तुम्हाला सांगतो, आता हे तुमचं हे पण वाढलं असेल ना, हे वाला एरिया. आणि पोषण, तुझी नॉलेज आवडते म्हणजे कोणामुळे? माझ्यामुळे. मग जर तुम्हाला हे जर व्हिडिओ हवा असेल ना, म्हणजे हे पोस्चर करेक्शन साठी असे मान असतात, किंवा कोणाकोणाला मान खूप दुखत राहते, किंवा हा एरिया दुखत राहतो बघ, ट्रपेजियस, याला अप्पर फायबर ट्रपेजियस म्हणतात. तर तेही दुखत असेल तर ते मला कमेंट मध्ये सांगा, मी त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवेल जर तुम्ही सांगितलं तर. कारण त्याचं खूप म्हणजे डीप नॉलेज त्याच्याबद्दल. पाऊस आला, पावसाचा आवाज आला ना, दाखवू का पाऊस तुम्हाला? पाऊस येतोय आता. एवढं छान वाटतं ना मम्मी कमेंट्स ऐकून, की नॉनव्हेज न खाणारे पण आपले तुझी रेसिपीज बघतात, कारण ते त्यांना तुला ऐकायचं असतं. किती मोठी गोष्ट, किती मोठी गोष्ट म्हणतात ते. मला ना खूप आवडतं. म्हणजे असं कोण बोललं की आम्ही ते खात नाही तरी पण आम्ही शुभांगी गिरला ऐकायचं असं, काकूंना ऐकायचं असतं, असं मला तर खूप प्राऊड फिलिंग होतं. खात नाही तरी पण मी त्यांच्यासाठी आवडीचं बनवते आणि आवडीने बनवते. मी तुम्हाला सांगतो सर्वांना की आय एम प्राऊड ऑफ यू. की मी कधी तुम्हाला थकलेली वाटते का? वाटते कधी कधी वाटते. किती घरातलं काम असतं माझं, रेसिपी काढायचं, साहित्य जमा करायचं, सगळं असतं ना. कधी कधी वाटते असेल ना थकलेली. वाटते पण एनर्जी लेवल आणि उत्सुकता लेवल आणि हॅपीनेस लेवल तुझीच एकदम भारीच असते. आता असंच आपण बडबड आणि चांगली बडबड आणि हॅपीनेस ठेवायची, खुश राहायचं, तर कशी रेसिपी पण छान होते मग त्या निमित्ताने. बरोबर. तुझं मिक्सर काढा, मित्रमंडळ आहेत ना, तर तू मिक्सर काढ. कोथिंबीर वरून टाकायची. आज आमचं मिक्सर जास्तच वरती गेलं. आणि मिक्सर तुम्ही जेव्हा पण विकत घ्याल ना, तर मिक्सर 2 बघा 500 वॉटचे असतात आणि 750 वॉटचे असतात, बरोबर ना. 500 वॉटचे जर तुम्ही घेतलात तर तुम्ही त्याच्यामध्ये ना आपला गरम मसाला ना हे सर्व वाटू नाही शकत. पण 750 वॉटचं घेतलात ना, 750 वॉटचं, तर तुम्ही त्याच्यावर काही ग्राइंड करू शकता. सुके मसाले. आता तुम्ही रेंज सांगू, आता सध्या
500 वॉटचे रेंज 2000 ते 3000च्या मध्ये 500 वाले 500च्या. आणि 750 वॉट्सचे 3000 ते 4000च्या मध्ये. म्हणजे 1000 रुपये जास्त टाकून तुम्ही एकदा चांगलं घ्या. बरोबर. मी तर म्हणतो 500च्या पेक्षा 750 घ्या आणि समजा गरजच नसेल तर 500ची घ्या. नाही पण 500 तेवढा टिकत पण नाही. चांगले कंपनी टिकतात पण आजकाल चांगली कंपनी पण एवढं नाही देत. काय हे खाली चिपकतो. हा त्याला ते असं मॅग्नेट सारखं आहे ना. मॅग्नेट नाही मग ते असं असतं ना सक्शन सक करतं ते. म्हणजे हलत नाही ते बरं आहे ना. चांगलं आहे. आणि ह्याची लिंक पाहिजे असेल तर देतो तुम्हाला. अमेझॉन वरून घेतलं होतं आम्ही. छान आहे एकदम. एकदम मस्त आहे. मस्त आहे. आणि हा आपल्या आत्याला पण आवडला. आत्याने पण घेतला. हो असंच घेतलाय पण लाल कलरचा घेतलाय. त्यांच्या घरी कधी गेलो की दाखवेल तुम्हाला. आता मम्मीला बसवतो आहे बाजूला आणि आपलं ताट रेडी आहे. मस्त वाटतं ते नरम नरम झालंय. आता मी तुम्हाला हे टेस्ट करून दाखवतो पहिलं. ते काय बाजूला निघालं सर्व. ते उकडतं ना ते असं वाफेवर. काय बोलली. आपण वाफ देतो ना त्याला इडली सारखं. आणि मीठ बरोबर आहे काय बघ. मसाला मीठ तर एकदम व्यवस्थित आहे. मग त्यांना सांगायचं काय ते आतमधलं जे आहे ना गोल आपण जे वाफवलं ते ऑमलेट सारखं पण नाही लागत एवढा ऑमलेट सारखं पण आणि एवढा पण बॉइल्ड एग सारखं पण नाही लागत. मध्येच लागतं काहीतरी टेस्ट. म्हणजे बोलतात ना कोणाकोणाला पूर्ण बॉइल्ड अंडी आवडत नाही मम्मी खायला कोणाकोणाला. बरोबर. आणि कोणाकोणाला आवडतच खायला आणि कोणाकोणाला तर ऑमलेट तर माहिती आहे मला. पण हे म्हणजे ह्याची टेस्टिंग ना मध्येच लागते त्याची फक्त त्याची. आणि आता जर ग्रेव्हीचं बोलायचं झालं तर खूप छान लागते. तू कांदा घेतलास ना ताटामध्ये माझे डोळे झोपायला लागले. नाही माझे पण डोळे झोपायला लागले. कमेंट मध्ये सांगितलं कांदा घे हेल्दी आहे खायला तर मी घेतलं. नॉनव्हेज बरोबर कांदा खायचाच असतो. कांदा खातात नाही पण आता मी खाणार. पप्पाला जेवणावर कांदा लागायचा आवडीने खायचे. तर तुला नाही आवडत. आता खाणार मी. पण रेसिपी सांगू एकदम छान झालेली आहे. मसाला पण एकदम व्यवस्थित आहे आणि काहीतरी नवीन रेसिपी आणि वेगळी रेसिपी काहीतरी. अंडे असेल तर माणसं बोलतात ना काय ते अंड्याचाच मसाला बनवायचा तर आपण स्टीम करून अंडा बनवूया. तर समोरच्याला कसं वाटतं माहिती का समोरच्याला काहीतरी वेगळं वाटतं आणि त्याची उत्सुकता वाढते जेवणामध्ये. आणि तुम्ही आहे ना इडलीचा भांडा असेल ना तरी पण तुम्ही आहे ना वाट्या घ्या. त्या इडलीच्या भांड्यामध्ये ते वाट्या ठेवायचे कोण म्हणजे पुरा अंडा बॉईल होतो त्याच्यामध्ये. रेसिपी झाली. जेव्हा हे शब्द ऐकायला येतात ना तेव्हा लहानपणाची खूप आठवण येते. रेसिपी झाली माझ्यासाठी तेवढंच म्हणजे एन्जॉयमेंट सारखं वाटतं. जेवढं बोलतात ना शाळा सुटली. हा मम्मी शाळा सुटली किंवा रिसर्च झाली की मुलं कशी खेळायला पळतात. हा तशी रेसिपी झाली हा शब्द ऐकला किंवा हे सेंटेन्स ऐकलं की बस मी खुश एकदम. कारण जेवढ्या बोलतात ना रेसिपीसाठी जेवढी मेहनत केली होती त्या मेहनतीचा फळ मिळणार आपल्याला. बरोबर. रेसिपी झाली म्हणजे. सर्विंगला हे पाहिजे का तू कपडा दे. तुला काय करते माहितीये का रुंद भात करते. रुंद भात रुंद करते ताटात. त्याच्यावरती तुला हे वाढते. तू नको पुसायला. दे वाईट नको ना. ऐकलंस का. आणि माझ्यासारखंच बघा भातावरती दुसरं काय घ्यायची गरज नाही. एकच भातावरती घ्यायचं आणि खाऊन करायचं. एकदम छान टेस्ट लागते. अजून तुला काय बोलायचं. मला काय नाही बोलायचं. अशी रेसिपी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट मध्ये सांगा. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.